नमस्ते, स्वागत आहे तुमचं निकम दीपा यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पांढऱ्या कलरचे कारल्याची रेसिपी। अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे। चला व्हिडिओला स्टार्ट करूया। मी इथं 1 पाव कारले घेतलेले आहेत। हे पांढऱ्या कलरचे कारले आहेत। हे तुम्हाला बाजारात अवेलेबल होतील। त्यानंतर आपण कारल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। त्यानंतर मधून कट करून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मधून कट केलेले आहेत। आणि त्यानंतर आपल्याला याच्यातले बिया असतात ते काढायचे नाही आहे। ते बिया ही खायला छान लागतात, क्रिस्पी होतात हे भाजीत। तुम्ही हे बिया काढू नका, खूप छान लागतात हे बिया। त्यानंतर मी कट करून घेतलेले आहेत। आता आपल्याला इथं 1 शिटी वाजून घ्यायची आहे, म्हणून मी कुकर घेतलेला आहे। कुकरमध्ये आपल्याला टाकून अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे। याच्यात अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे मी। त्यानंतर मी इथं हळद आणि मीठ घालणार आहे। अर्धा टेबलस्पून मी हळद घालते आणि अर्धा टेबलस्पून मीठ घालणार आहे। हळद घातल्याने आपले कारले जे आहेत ते कडू त्याचं असतं ते पूर्ण निघून जाईल। हळदीने कारल्याचे कडू पण असतो तो निघून जातो, म्हणून इथं उकळताना नक्की हळद घाला। त्यानंतर इथं थोडंसं तेल घालायचं आहे। तेल घातल्याने आपल्या कारल्याला एकदम छान टेस्टी येते। कुकर बंद करून मी इथं 1 शिट्टी घेणार आहे। 1 शिट्टी झालेली आहे। आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला लागणारे साहित्य बघूयात। इथं मी 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। थोडासा अद्रक लसूण घेतलेला आहे। अर्धी वाटी खोबऱ्याची त्याला चिरून घेतलेला आहे आणि 1 कांदा मोठा तोही कापून घेतलेला आहे। आणि इथं थोडीशी 1 टेबलस्पून अशी मी तीळ घेतलेली आहे। तीळ देखील आपल्याला खायलाही छान लागते, भाजीमध्ये खूप छान टेस्टही होते भाजी टाकल्याने। चला मग त्यानंतर आपण फ्राय करून घेऊयात मसाले। सर्वप्रथम मी इथं कांदे घालून घेणार आहे। कांद्याला आपल्याला छान ब्राऊन कलर येस्तोवर परतून घ्यायचा आहे। यात थोडंसं तेल देखील घालायचं आहे आपल्याला। तेल घातल्याने कांदा हा लवकर परतेल। मी थोडंसं इथं तेल घालते आणि आता छान कांदा परतून घेऊयात ब्राऊन कलर येस्तोवर। तुम्ही बघू शकता हळूहळू कांद्याचा कलर हा ब्राऊन होत आलेला आहे। याला आपल्याला फास्टवरच करायचं आहे। कांदा आपला ब्राऊन झालेला आहे, आता काढून घेऊयात। आणि त्याच तेलामध्ये आपल्याला खोबरं देखील फ्राय करून घ्यायचं आहे। खोबऱ्यालाही छान ब्राऊन कलर येस्तोवर आपण फ्राय करून घेऊयात। हे प्रोसेस तुम्ही फास्टवरच करू शकता। त्यानंतर मी इथं अद्रक लसूण आणि थोडे खडे मसाले होते ते देखील यात घालून घेणार आहे। त्यालाही छान फ्राय होऊ द्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं तीळ घेतलेली तीळ देखील आपल्याला टाकून याला फ्राय करून घ्यायचं आहे। आता तीळ आपली फ्राय झालेली आहे। आता बंद करून घेऊया आणि मसाला थंड करून याला वाटायची तयारी करूयात। मी इथं वाटण करायची तयारी घेतलेलीच आहे। इथं हळदी देखील घातली अर्धा टेबलस्पून। त्यानंतर धण्यापूड घालते 1 टेबलस्पून। चवीनुसार मीठ देखील घालणार आहे। थोडंसं जिरं घातलेलं आहे अर्धा टेबलस्पून। त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला इथं। त्यानंतर मी इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती देखील आपल्याला या मसाल्यात छान वाटून घ्यायची आहे। आता मिक्सरला लावून मी छान मसाला हा वाटून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे बारीक। त्यानंतर आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे। त्यानंतर आपल्याला इथं तेल घालायचं आहे। 2 ते 3 मापलं तेल घालणार आहे मी इथे। तेलामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत। इथं मी 1 टेबलस्पून धण्यापूड घेतली आहे, 1 टेबलस्पून मिरची पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे। आता याला ह्या मसाल्याला छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला 1 टोमॅटो जो कापून ठेवलेला होता तोही आपल्याला यात घालून घ्यायचा आहे। त्यालाही छान ब्राऊन छान असं नरम होईस्तोवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। त्यानंतर कुकर उघडून बघणार आहोत आपण। कुकर उघडून बघितलेलं आहे। छान आपले कारले आहेत ते छान शिजलेले आहेत। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला नरम शिजवायचे आहेत कारले। आपले टोमॅटो देखील नरम झालेले आहेत। आता आपण वाटून ठेवलेला जो मसाला आहे तो देखील यात घालून घ्यायचा आहे। आता छान मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊयात आणि याला छान आपल्याला तेल सुटेस्तवर परतून घ्यायचं आहे।
तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर. 5 मिनिटांनी आपला मसाला छान असा तेल सुटलेला आहे. 5 मिनिटं होऊन गेलेले आहेत आणि मसालाही छान सुटलेला आहे तेल. आता यात आपल्याला कारले घालून घ्यायचे आहेत. आता कारल्याला आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त एकजीव करून घेतलेला आहे मी कारले. तुम्ही बघू शकता हळूवार हाताने मी छान असे एकजीव करून घेणार आहे कारले. आता कारलेला आपले एकजीव होऊन गेलेले आहेत आणि 5 मिनिटं झालेले आहेत. मी 5 मिनिटं याला छान शिजवून घेतलेलं होतं आणि तुम्ही 5 मिनिटांनी याला छान झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं लागतात, कारण की हे पहिलेच आपण उकळून घेतलेलं आहे, म्हणून याला शिजायला टाईम लागत नाही. हे पटकन शिजले जातात. फक्त आपल्याला मसाल्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे याला. आता 5 ते 7 मिनिटं छान शिजून घेतलेलं आहे आणि भाजी आपली इथे तयार आहे. आणि कशी वाटली ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बघितलं ना किती अत्यंत साधी आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे घरात. तुम्ही ही भाजी नक्की बनवा आणि चपाती गरमागरम चपातीसोबत सर्व करा. बिलकुल कडू लागणार नाही. ही भाजी अशा प्रकारे बनवली तर तुम्हाला घरच्यांना, लहान मुलं देखील खातील, इतकी छान लागते ही भाजी. चला तर मग माझ्या चॅनल नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंगसाठी.